या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहत आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। नितेश राणेंनी मंत्रिपदाच्या मागे न लागता रुग्णसेवेकडे लक्ष द्यावं, सुशांत नाईकांचा टोला। राष्ट्रवादीत उभी फूट, अर्चना घारेंनी स्पष्ट केली भूमिका। आणि महामार्गावरील प्रवासी निवारा शेडमध्ये कचऱ्याचं साम्राज्य, प्रशासनाचं दुर्लक्ष। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत शिंदे सरकारला पाठिंबा दिल्यानंतर राज्यातील राजकारण ढवळून निघालंय। राष्ट्रवादीत उभी फूट पडलेली पाहायला मिळत आहे। याच पार्श्वभूमीवरती कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे। पाहूयात। मी साहेबांसोबत अशा आशयाच्या टोप्या परिधान करत सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी शरद पवार यांच्यासोबत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे। या प्रसंगी राष्ट्रवादी सावंतवाडी तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी, महिला शहराध्यक्ष ॲडव्होकेट सायली दुभाषी, शहराध्यक्ष देवेंद्र टेमकर, दर्शना बाबर देसाई, हिदायतुल्ला खान, जावेद शेख, राकेश नेवगी, इफ्तिकार राजगुरू आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते। आदरणीय साहेबांनी काल स्पष्ट पक्षाची लाईन काही असेल हे सांगितलेलंच आहे। खरं तर आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे। आज गुरुपौर्णिमा आहे। आम्ही सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी गुरुपौर्णिमेनिमित्त आदरणीय साहेबांना वंदन करतो। आज साहेब यशवंतराव चव्हाण समाधीचं दर्शन घेणार आहेत। साहेबांचं दर्शन घेऊन, समाधीचं दर्शन घेऊन ते पूर्ण महाराष्ट्रभर फिरणार आहेत। तर आम्ही सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे, सावंतवाडी तालुक्याचे सर्व पदाधिकारी, सर्वजण आदरणीय साहेबांसोबतच आहोत आणि त्यांच्या विचारांचा वारसा घेऊनच आम्ही पुढे काम करणार आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। गुरुपौर्णिमेनिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर प्रति शिर्डीस पायी चालत निघालेत। साईंची पालखी खांद्यावरती घेऊन मंत्री केसरकर माडखोलच्या दिशेने रवाना झालेत। गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी केसरकर यांच्या निवासस्थानी पालखीचं पूजन करण्यात आलं। यावेळी मंत्री केसरकर व सौ पल्लवी केसरकर यांच्या हस्ते महाआरती संपन्न झाली। आज सकाळी केसरकर यांच्या निवासस्थानाहून माडखोल येथील प्रति शिर्डीस पालखी रवाना झाली। या प्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख अशोक दळवी, शहर प्रमुख हिमराज उर्फ बाबू कुडतरकर, माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळे, युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी, नंदू शिरोडकर, आबा केसरकर, सुजित कोल्हापूर, वेंगुर्ला तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, सुधीर धुमे, दत्ता सावंत यांसह मोठ्या संख्येने साई भक्त पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते। भगवंताची करणी
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. गेल्या आठवडाभर संततधार बरसणाऱ्या पावसानं रविवारी दुपारनंतर दोडामार्गला अक्षरशः झोडपून काढलं. परिणामी तुंबलेले गटार आणि धोकादायक झाडे रस्त्यावरती कोसळून नागरिकांची धांदल उडाली. रविवारी सायंकाळी उशिरापर्यंत दोडामार्ग शहरासह संपूर्ण तालुक्यात पावसानं जोरदार हजेरी लावली. 2-3 तास सलग कोसळत राहिलेल्या पावसानं अनेक ठिकाणी बांधा दोडामार्ग व दोडामार्ग तिलारी राज्यमार्गावरती झाडे उन्मळून पडली होती. आणि गटारांचे व्यवस्थापन बांधकाम खात्याने न केल्याने राज्यमार्ग पाण्यात बुडल्याचे चित्र निर्माण झाले होते. दोडामार्ग शहरापासून अगदी 200 मीटर अंतरावरती बँक ऑफ महाराष्ट्र शाखेसमोर राज्यमार्ग गटार खुले न केल्यानं आणि या ठिकाणी सायंकाळी राज्यमार्गावरती पूरस्थिती निर्माण झाली होती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मुंबई गोवा महामार्गाचं चौपदरीकरण पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक गावात प्रवासी निवारा शेड बांधण्यात आल्या, जेणेकरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना या निवारा शेडचा फायदा होईल. या शेडचा फायदा प्रामुख्याने एसटी बस प्रवासी किंवा महामार्गाने प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना क्षणभर विश्रांतीसाठी होतो. पण या प्रवासी निवारा शेड बांधून 2-3 वर्षे झाली असतील, मात्र या निवारा शेडची दुरवस्था झाल्याचं दिसून येत आहे. पाहूयात. या शेड बाहेरून सुस्थितीत दिसत असल्या तरी आता कचऱ्याचं साम्राज्य दिसून येत आहे. एकंदरीत निवारा शेडची स्वच्छता करणं हे महामार्ग ठेकेदार कंपनीचं काम आहे, परंतु ठेकेदार कंपनीकडून याकडे दुर्लक्ष होतं. या निवारा शेडमध्ये प्रामुख्यानं माती, प्लास्टिक बॉटल्स, दारूच्या बॉटल्स, सिगरेट, गुटखा, पॉपकॉर्न पाकिटे यांचा कचरा मोठ्या प्रमाणात असल्याचं दिसून येत आहे. हा कचरा महामार्ग ठेकेदार कंपनीकडून उचलला जाणे आवश्यक आहे, पण ठेकेदार कंपनी याकडे दुर्लक्ष करते. या शेडमध्ये जाहिरातींची पोस्टर चिकटवून ठेवण्यात आली आहेत, तरी पोस्टर फाडून याचा कचरा सुद्धा येथेच टाकण्यात येतो. मात्र याकडे ठेकेदार कंपनी असो सामान्य नागरिकालाही काही नसल्याचं दिसून येते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. कुडाळ शहरातील छत्रपती शिवाजीनगर परिसरातून बाजारपेठेकडे जाणारा मार्ग खड्डेमय बनलाय. हे खड्डे मागील वर्षापासून भरण्यात आलेले नाहीत. पावसाळा सुरू झाला असून या खड्ड्यांमध्ये पाणी साचतंय, त्यामुळे या खड्ड्यातून वाहने जाताना चिखलाचं पाणी नागरिकांवरती उडतंय, तर वाहन चालकांना सुद्धा या खड्ड्यांचा मनस्ताप सहन करावा लागतोय. या मार्गावरील बल्लाळ दुकान आणि अंकुर स्पेअर पार्ट दुकान इथेही मोठे अपघात घडलेत, मात्र याबाबत प्रशासन गंभीर नाही. मागील 1 वर्षापासून हे खड्डे जैसे ते स्थितीत आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस
रस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. कोकणातील प्रति पंढरपुरात आषाढी एकादशी निमित्त सुरू असलेल्या सप्ताहाची सांगता चंद्रभागेच्या तीरावरती झाली. पवयत भटवाडी येथील चंद्रभागा तीरावरील हा नयनरम्य सोहळा सावंतवाडीत असणारी ही चंद्रभागा भटवाडीमध्ये आहे आणि या चंद्रभागेच्या तीरी आज विठ्ठल स्नान होणार आहे. सगळे वारकरी सावंतवाडीतले विठ्ठल मंदिरातले वारकरी जे आहेत ते आपल्याला चंद्रभागेच्या तीरावर पाहायला मिळत आहेत. विठ्ठल स्नान जे आहे ते आता काही क्षणात या ठिकाणी सुरू होणार आहे. भटवाडी येथील विठ्ठल मंदिरामध्ये पालखी पोहोचलेली आहे. सावंतवाडीतलं कोकणातलं जे प्रतिपंढरपूर असणारं सावंतवाडीतलं विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे त्या ठिकाणावरनं हे सगळे वारकरी बांधव हे चंद्रभागेच्या तीरी स्नानासाठी आलेले आहेत आणि हा सोहळा याची देही याची डोळा आपण आता पाहणार आहोत. गंगा सिंधु सरस्वती यमुना गोदावरी
आपण पाहिलं तर आषाढी एकादशी निमित्त गेले 7 दिवस प्रतिपंढरपूर कोकणातलं जे सावंतवाडीतलं विठ्ठल रखुमाई मंदिर आहे तिथे सप्ताह सुरू होता आणि त्याची सांगता झाल्यानंतर आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी विठ्ठलाचं स्नान हे सावंतवाडी भटवाडी येथील चंद्रभागेच्या तीरी होताना आपण पाहिलेला आहे. हा सोहळा याची देखी याची डोळा आपण पाहिलेला आहे. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम,
लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर सापळेबाग जानवली कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. आदिती तटकरे यांनी कालच्या मंत्रिमंडळात स्थान मिळाल्यानंतर भाईसाहेब पाशीलकर यांची गुरुपौर्णिमेनिमित्त राहत्या घरी त्यांची भेट घेतली. मात्र यावेळी त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. बोलण्यासाठी जिल्हा अध्यक्ष मधुकरजी पाटील आहेत. तर स्वागत आहे. या ठिकाणी पुन्हा मंत्रिमंडळाची शपथ झाली आहे, पुन्हा ताईंची वर्णी लागली आहे, काय सांगाल? आनंदाचं वातावरण आहे जिल्ह्यामध्ये की पुन्हा एकदा आदितीची मंत्री म्हणून महाराष्ट्र शासनामध्ये निवड झाली आणि पवार साहेबच आमचे नेते आहेत. बाकी जे काय आहे ते पुढं 5 तारखेला मीटिंग आहे, त्याच्यामध्ये समजेल सगळ्यांना काय. या ठिकाणी ताईंनी दाखवून दिले पुन्हा एकदा की मी पाठवून येऊन सुद्धा या मंत्रिमंडळात जागा आपलं स्थान निर्माण करू शकते. काय सांगाल? विरोधकांबद्दल काय बोलाल तुम्ही? विरोधकांनी टीका केली म्हणून आम्ही काय टीका करणार नाही, पण कोणी सत्ता आली की त्या पद्धतीने बोलू नये याची तरी त्यांना आता समज विरोधकांना भेटली असेल असं मला वाटतं. भरत गोगावले हे या ठिकाणी सतत प्रयत्न करत होते की मंत्रिमंडळात त्यांची वर्णी लागेल, मात्र त्या ठिकाणी असं काही चित्र पाहायला मिळालं नाही. परंतु मागून येऊन ताईंनी थेट मंत्रिमंडळामध्ये प्रवेश केलाय, त्याच्याबद्दल काय सांगाल? कशा पद्धतीने राष्ट्रवादीच्या गोट्यामध्ये वातावरण आहे पूर्ण? राष्ट्रवादीच्या माध्यमातून आदिती तटकरेंची मंत्री म्हणून काल शपथविधी झाला. गोगावल्यांचा का झाला नाही तो त्यांच्या गटातील आणि त्या पक्षातली लोक सांगू शकतात, पण राष्ट्रवादीची ताकद या जिल्ह्यामध्ये आहे हे आता एकदा सिद्ध झालं. कारण मागच्या बरेच दिवसामध्ये तटकरेंची जादू संपली असं जे बोललं जात होतं, तर ती तटकरेंची जादू शिल्लक आहे असा लोकांना सर्वांना कार्यकर्त्यांपर्यंत मेसेज गेलेला आहे. पाटील साहेब, या ठिकाणी आपण आतापर्यंत पाहिलाय शिंदे गट आणि आपण पाहिलं तर ठाकरे गट असा युक्तिवाद आपण पाहिलाय, कोर्टामध्ये सुद्धा पाडलाय. या ठिकाणी आता राष्ट्रवादीमध्ये सुद्धा 30 फूट पडली आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल? आता राष्ट्रवादीमध्ये सुद्धा 2 गट पाहायला मिळतील का? राष्ट्रवादीमध्ये आम्ही सर्व शरद पवार साहेबांच्याच नेतृत्वाखाली काम करतोय. जिल्ह्यामध्ये आमचे नेते सुनील तटकरे साहेब आहेत, त्यामुळे तटकरे साहेब जे सांगतील त्या पद्धतीने पुढचा वाटचाल होईल. एका महिन्यात 2 तलवारी बसतील अशी बसणार नाहीत अशी चर्चा आहे सर्वसामान्यांच्या मनामध्ये. अशी एक म्यानच आहे आमची, दुसरी म्यान झालेलीच नाही. आम्ही राष्ट्रवादीच आहोत, त्याच्यामुळे शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखालीच आम्ही काम करणार आहोत. तर हे होते राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष मधुकरजी पाटील, त्यांनी यांचं परकड मत या ठिकाणी मांडलंय. भरत मालुसरेसह रुपेश राठोडे, कोकण 7, रायगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा
शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 142421. माणगाव तिटा येथे आज दुपारी युवा सेनेच्या वतीने कुडाळ एसटी महामंडळ प्रशासनाच्या विरोधात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer सॉफ्टनेस ऑफ टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. नितेश राणेंनी मंत्रिपदाच्या मागे न लागता रुग्णसेवेकडे लक्ष द्यावं, सुशांत नाईकांचा टोला. राष्ट्रवादीत उभी फूट, अर्चना घारे यांनी स्पष्ट केली भूमिका. आणि महामार्गावरील प्रवासी निवारा शेडमध्ये कचऱ्याचं साम्राज्य, प्रशासनाचं दुर्लक्ष. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer सॉफ्टनेस ऑफ टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.